नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी परिसर अभ्यास यामधील पहिला घटक अभ्यासणार आहोत. आपल्या पहिल्या घटकाचं नाव आहे आपल्या अवती भोवती. सांगा भाऊ, या सर्व वस्तू तुम्हाला नक्की ओळखता येतील? हो. त्यांची नावे सांग भाऊ. बॅट, मडकी, दोरा आणि कप. छान. त्या कोणत्या पदार्थापासून बनल्या आहेत? बॅट ही लाकडापासून बनली आहे, मडके हे मातीपासून बनले आहे, दोरा हा कापसापासून बनलेला आहे आणि कप हे मातीपासून बनलेला आहे. आता बॅट, मडकी, कप आणि दोरा या कशापासून बनले आहेत ते तुम्ही सांगितलं. आता ज्या पदार्थापासून ते बनतात ते पदार्थ कोठे सापडतात? ज्या पदार्थापासून ते बनतात ते पदार्थ आपल्याला परिसरातून सापडतात. छान. आणि या वस्तूंचा उपयोग सांगा. बॅटने आपल्याला क्रिकेट खेळता येते, कपामधून आपल्याला चहा पिता येते, दोऱ्याने बांधता येते व मडक्याने त्यात पाणी भरून ठेवता येते. छान छान. आता पुढच्या चित्रामध्ये पहा, या वस्तू तुम्हाला ओळखता येतील? हो. कोण कोणत्या वस्तू आहेत या? केळी, आवळा आणि मका. या कोठे मिळतात? या परिसरातून आपल्याला मिळतात. या वस्तूंचा उपयोग सांगा. हे सर्व वस्तू आपल्याला खाण्यासाठी उपयोगी होतात. छान. आता पुढील चित्र पाहू आपण. अवती भोवती नजर टाकू. तुमच्या समोर एक चित्र आहे, निसर्गातील चित्र आहे. त्या चित्रातलं वर्णन करून सांगा. तुला या चित्रामध्ये काय काय दिसतं बाळा याच्यामध्ये? मला या चित्रामध्ये माकड, झाड, नदी, घरे, डोंगर, आभाळ, ससा, गवत, दगड, माती, शेत, माणूस, ससा, खारुताई हे सर्व दिसत आहेत. छान. म्हणजे निसर्गातील विविध प्राणी वनस्पती या चित्रामध्ये आपल्याला दिसत आहेत. आपल्या आजूबाजूला अनेक वस्तू आहेत, त्या सर्वांचा मिळून आपला परिसर बनतो. त्यात माती, दगड, धोंडे आहेत, नद्या, नाले, तळी आहेत, हवा आहे, डोंगर आणि टेकड्या आहेत, जंगले आहेत, शेते, घरे आणि रस्ते ही आहेत, उजाड मारणे आहेत, वेगवेगळे प्राणी आपल्या सभोवताली असतात, निरनिराळ्या प्रकारचे वृक्ष, झाडे, झुडपे, वेली यांनी आपला परिसर सजला आहे. आपणही या परिसराचा एक भागच आहोत. आता पुढे पाहूया, चिमणी आणि रस्त्यात पडलेला दगड. आता आपण आपल्या परिसरातील एक दगड आणि एक चिमणी यांची तुलना करू. दगड जिथं आहे तिथेच पडून राहील, त्याला कोणी उचलून हलवले तर त्याची जागा बदलेल. दगड जेवत नाही, त्यामुळे दगडाची वाढही होत नाही, दगडाला पिल्लेही होत नाहीत. चिमण्यांचं तसं नाही, चिमण्यांना घरटे बांधायचे असते, त्यासाठी चिमण्या आपणून इकडे तिकडे फिरत असतात. चिमण्या किडे आणि धान्याचे कण खातात, ते खाऊन त्यांची वाढ होते. चिमण्या घरट्यात अंडी घालतात, अंड्यातून पिल्ले बाहेर पडतात. चिमण्या आपल्या पिल्लांची खूप काळजी घेतात. चिमण्या आणि दगड यांच्यात हे फरक का दिसतात? कारण की चिमणी ही सजीव वस्तू आहे आणि दगड हा निर्जीव वस्तू आहे. बघा, चिमणी सजीव आहे तर दगड निर्जीव आहे. आपल्या सभोवताली असणाऱ्या वस्तूंचे दोन गट पडतात. सजीवांचे दोन गट पडतात, प्राणी आणि वनस्पती. छान. जशी प्राण्यांना पिल्ले होतात तशी बियापासून वनस्पतींची रोपे तयार होतात. ती वनस्पतींची पिल्लेच असतात. रोपांची वाढ होऊन ती लहानाची मोठी होतात. यावरून वनस्पती सजीव आहे ते समजते. वनस्पती हालचाली करतात. कळीचे फूल होताना मिटलेल्या पाकळ्या उघडतात. पण वनस्पतीमधील सगळ्याच हालचाली इतक्या सहज लक्षात येत नाहीत. रोपांनाही अन्नाची गरज असते. वनस्पती प्राण्याप्रमाणे इकडून तिकडे मात्र जाऊ शकत नाहीत. मुळांच्या आधारे वनस्पती एकाच ठिकाणी जकडलेल्या असतात. वनस्पती आणि प्राणी यांच्यात हा फार मोठा फरक आहे. सांगा भाऊ, चित्रातील वस्तू सजीव आहेत की निर्जीव आहेत ते सांगा.
वडाचे झाड, सजीव, नारळाचे झाड, सजीव, ससा, सजीव, बेडूक, सजीव, गॅसची टाकी, निर्जीव, पाण्याचा ग्लास, निर्जीव, कुंडी, निर्जीव, कढई, निर्जीव। पहा या ठिकाणी कुंडी निर्जीव आणि कुंडीतले रोप सजीव। छान, पुढे पाहता जरा डोके चालवा, आगगाडीचे इंजिन इकडून तिकडे ये जा करत असते, मग ते सजीव आहे की निर्जीव? निर्जीव। का बरं? कारण की ते स्वतःहून हालचाल करत नाही म्हणून ते निर्जीव आहे। छान, म्हणजे आगगाडीचे इंजिन इकडून तिकडे जरी ये जा करत असते असेल तरी ते इंजिन इंजिन इकडून तिकडे जाण्यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला इंधन भरावं लागतं, त्याला आपल्याला ड्रायव्हरनं ते इंजिन चालवावं लागतं, मगच ती इकडून तिकडे जात असते, ती स्वतःहून हालचाल करत नाही। सजीव झाडाच्या लाकडापासून खुर्ची तयार केली, मग ती सजीव आहे की निर्जीव? निर्जीव। हो, कारण झाड ज्या जोपर्यंत जिवंत असतं तोपर्यंत ते सजीव, आणि एकदा आपण झाडाला तोडलं की ते झाड वाढल्यानंतर ते निर्जीव बनतं। छान, तुमच्या परिसरात कोणकोणते पक्षी दिसतात? मोर, चिमणी, कावळा। छान, मोर, चिमणी, कावळा, बदक, बगळा असे प्राणी आपल्या परिसरामध्ये दिसतात। दगडापासून तयार होणाऱ्या कोणत्या वस्तू तुम्हाला माहीत आहेत? वरवंटा, मूर्ती, त्याचबरोबर पायरी, घरे बांधले जातात, अशा अनेक वस्तू दगडापासून तयार केल्या जातात। परिसरातील सर्व घटकांचे एकमेकाशी नाते पहा, पाणी आणि हवा परिसराचे घटक आहेत, सर्व सजीवांना त्यांची गरज असते, तसेच सर्व सजीवांना अन्नाचीही गरज असते, ते अन्न त्यांना परिसरातूनच मिळते, जगण्यासाठी लागणाऱ्या इतर वस्तूही सजीवांना परिसरातून मिळतात। पक्षी घरटी बांधतात, त्यासाठी पक्ष्यांना कापूस, काड्या, धागे अशा गोष्टी लागतात, त्या त्यांना परिसरातूनच मिळतात। माणूस तर या परिसरातून कितीतरी वस्तू मिळवत असतो, कापूस, लोकर, रेशीम या वस्तू परिसरातूनच मिळतात, यापासून आपण कापड विणतो। पहिलं चित्र कशाचं आहे? कापसाच्या झाडाचं आहे। छान, दुसरं? शर्टाचं आहे। छान, तिसरं? एका फ्रॉकचे आहे। छान, चौथं? एका मेंढीचे आहे। पाचवं? लोकराचे आहे। सहावं? एक बुट्टी आहे। सातवं? पुस्तके। छान, ही सर्व ज्या वस्तू आहेत व ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या परिसरामधूनच आपल्याला मिळतात। माणूस परिसरातून मिळालेल्या वस्तूपासून चटया, टोपल्या, वहीचा कागद अशा गोष्टी बनवतो। घर बांधण्यासाठी माती, दगड आणि लाकूड माणसाला परिसरातूनच मिळते। काही वनस्पतींच्या बिया वाऱ्यामुळे विखुरल्या जातात, त्यामुळे वेगळ्या ठिकाणी वनस्पतींची नवीन रोपे तयार होतात, म्हणजेच वनस्पतींनाही परिसरातून मदत मिळते। सजीव परिसरातून ज्या वस्तू घेतात त्याचा परिसरावर काय परिणाम होत असेल? बघा, परिसरातून जर आपण एकच गोष्ट किंवा एकच वस्तू वारंवार जर आपण ती वस्तू घेत राहिलो तर त्या वस्तूची भविष्यामध्ये आपल्याला कमतरता जाणवते। आपण परिसरामधून जर सारखे जर झाडं तोडत राहिलो तर आपल्याला भविष्यामध्ये झाडांची कमतरता, लाकडांची कमतरता भासेल। परिसरात एखादं दगडांची खाण असेल किंवा एखाद्या धातूंची खाण असेल, त्याच्यामधून जर आपण सारखंच भरमसाठपणे आपण जर त्याच्यातून ते उपसा करत असेल तर काही काळानंतर त्याची आपल्याला कमतरता जाणवू लागते, आणि अनुषंगाने त्याच्यावर आधारित असणारे जी अन्न साखळी असते ती कोलमडल्यामुळे तेथील परिसरावर सुद्धा त्याचा परिणाम होतो। म्हणजे आपण नेहमीच झाडं तोडत राहिलं तर त्या जंगलामध्ये राहणारे जी प्राणी आहेत ते प्राणी दुसऱ्या ठिकाणी निघून जातात, त्या प्राण्यांच्यावर आधारित असणारे अनेक व्यवसाय असतील, अनेक दुसरे प्राणी असतील, ते सुद्धा दुसऱ्या जंगलामध्ये दुसरीकडे दुसऱ्या परिसरात निघून जात असतात। मेलेल्या प्राण्यांचे मांस गिधाडे, कोल्हे यासारखे प्राणी खातात, पोट भरता भरता परिसर स्वच्छ करतात, मेलेल्या प्राण्यांचे उरलेले भाग पुसतात,
ते मातीत मिसळतात, झाडांची पाने गळतात, तीही मातीत पडून कुजतात, त्यामुळे माती कसदार होते. कसदार मातीमुळे वनस्पतींचं पोषण होते, म्हणजेच निर्जीव वस्तूमध्येही सजीवामुळे बदल घडून येतात. बघा बाळांनो, माहित आहे का तुम्हाला, मेंढीसारखा केसाळ प्राणी झुडपांची पाने खातो, त्यावेळी मेंढीच्या केसात काही वनस्पतींच्या बिया अडकतात. ती मेंढी दुसऱ्या ठिकाणी गेल्यावर बिया तेथे पडतात, त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी वनस्पतींची नवीन रोपे तयार व्हायला मदत होते. म्हणजे मेंढी आणि वनस्पती एकमेकांना मदत करतात. आपण काय शिकलो? आपल्या परिसरात अनेक वस्तू आहेत, काही सजीव आहेत, काही निर्जीव आहेत. सजीव स्वतःहून हालचाल करतात. सजीवांना अन्नाची गरज असते, अन्न खाऊन त्यांची वाढ होते, त्यांच्यापासून त्यांच्यासारखेच सजीव तयार होतात. सजीवामध्ये काही प्राणी असतात तर काही वनस्पती असतात. सजीवांच्या सर्व गरजा परिसरातूनच भागतात. निर्जीव वस्तूमध्ये सजीवामुळे बदल घडून येतात. परिसरातील सर्व घटक एकमेकावर अवलंबून असतात. हे नेहमी लक्षात ठेवा, परिसरातून मिळणाऱ्या वस्तूमुळेच सर्व सजीवांच्या गरजा भागतात. अशा वस्तू वाया जाऊ देऊ नयेत. परिसराची हानी आपल्या हातून होऊ नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. धन्यवाद.